नमस्कार. आज आपण साधा भविष्यकाळ सिंपल फ्युचर टेन्स या काळातील वाक्य, विधानवाचक होकार आणि प्रश्नवाचक होकार या वाक्यांमध्ये शाल, हॅव किंवा विल हॅवचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो, कशा प्रकारची वाक्य बोलण्यासाठी केला जातो ते आज आपण शिकणार आहोत. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या भविष्यकाळासाठी विल बी किंवा शाल बीचा आपण उपयोग शिकलो होतो. तर त्या संदर्भातील जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी ती लिंक दिलेली आहे. तर आज आपण शाल, हॅव किंवा विल हॅवचा उपयोग साध्या भविष्यकाळामध्ये म्हणजे सिंपल फ्युचर टेन्समध्ये कसा करतात ते आता आपण शिकूया. आय शाल हॅव मला असेल, माझ्याजवळ असेल. शाल आय हॅव मला असेल का, माझ्याजवळ असेल का. यू विल हॅव तुला असेल, तुझ्याजवळ असेल. विल यू हॅव तुला असेल का, तुझ्याजवळ असेल का. ही विल हॅव त्याला असेल, त्याच्याजवळ असेल. विल ही हॅव त्याला असेल का, त्याच्याजवळ असेल का. शी विल हॅव तिला असेल, तिच्याजवळ असेल. विल शी हॅव तिला असेल का, तिच्याजवळ असेल का. इट विल हॅव त्याला असेल, त्याच्याजवळ असेल. विल इट हॅव त्याला असेल का, त्याच्याजवळ असेल का. वी शाल हॅव आम्हाला असेल, आमच्याजवळ असेल. शाल वी हॅव आम्हाला असेल का, आमच्याजवळ असेल का. यू विल हॅव तुम्हाला असेल, तुमच्याजवळ असेल. विल यू हॅव तुम्हाला असेल का, तुमच्याजवळ असेल का. दे विल हॅव त्यांना असेल, त्यांच्याजवळ असेल. विल दे हॅव त्यांना असेल का, त्यांच्याजवळ असेल का. माझ्याजवळ कार असेल. आय शाल हॅव अ कार माझ्याजवळ कार असेल का. शाल आय हॅव अ कार. आमच्याजवळ सायकल असेल. वी शाल हॅव अ बायसिकल आमच्याजवळ सायकल असेल का. शाल वी हॅव अ बायसिकल. तुझ्याजवळ वर्तमानपत्र असेल. यू विल हॅव अ न्यूजपेपर तुझ्याजवळ वर्तमानपत्र असेल का. विल यू हॅव अ न्यूजपेपर. त्याला 2 भाऊ असतील. ही विल हॅव 2 ब्रदर्स त्याला 2 भाऊ असतील का. विल ही हॅव 2 ब्रदर्स. त्यांच्याजवळ 500 रुपये असतील. दे विल हॅव 500 रुपीज त्यांच्याजवळ 500 रुपये असतील का. विल दे हॅव 500 रुपीज. अशा प्रकारे आज आपण शाल हॅवचा किंवा विल हॅवचा उपयोग करून मराठीमधील कोणत्या प्रकारची वाक्य बोलली जातात ते आपण शिकलो. तर यासाठी सरावासाठी काही वाक्य दिलेली आहेत, त्यांचा तुम्ही सराव करा आणि तसा इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करा.